राजेश्वर मंदिरापर्यंत जो काही उत्सव आहे त्याच्यात असांस्कृतिक गोष्टीही घडत आहेत परंतु ह्या ठिकाणी ह्या मंडळाद्वारे आद्य पराशक्ती संस्थेद्वारे जितकेही काही उपक्रम राबविले जात आहेत जसं पूजन करणे इत्यादी हे सगळेच्या सगळे पूर्णतः सांस्कृतिक आहेत आणि ह्याच्यात कुठल्याही प्रकारची असांस्कृतिकता नाही. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला दारू पिताना व्यसन करून इतर प्रकार करताना दिसतील लोक आणि पिक्चरचे अत्यंत अश्लील गाणे हे वाचताना दिसतील, पण या ठिकाणी नुसते मंत्र वाचताना तुम्ही पाहत असाल आणि ऐकत असाल. आणि हे परिपूर्ण भारतीय संस्कृतीचं मूळ भारतीय संस्कृतीचं दिग्दर्शन आहे. सगळेजण पारंपरिक भारतीय वेशभूषेत आहेत, भारतीय तिलक इत्यादी धारण केलेले आहेत आणि हे सगळं काही परिपूर्ण भारतीय हिंदू संस्कृतीचं दिग्दर्शन करण्यासाठी, प्राकट्य करण्यासाठी, प्रचार करण्यासाठी आहे. आणि ह्याच्यातूनच श्रावण उत्सवाच्या ह्या पूजेच्या माध्यमातून आपण संपूर्ण हिंदू समाजाचं संघटन करत आहोत आणि हिंदू समाज संघटित झाल्यावर संपूर्ण भारताचं कल्याण होईल असा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. Amen.
Yeah.